आता सोने खरेदी करा हसत खेळत 15 मोटर सायकलींची भव्य बक्षिसे जिंकून 3000 रुपये महिना किंवा 750 रुपये दर आठवड्याला भरा आणि खणखणीत 24 कॅरेट सोने खरेदी करा। संपर्क न्यू आदर्श ज्वेलर्स नवीन सराफ लाईन कळंब येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पेट्रोल डिझेल दरवाढी विरोधात निवेदन। केंद्र सरकारने संपूर्ण देशात पेट्रोल डिझेलची अन्यायकारक दरवाढ करून सामान्य जनतेची लूट चालवली आहे, ती तात्काळ रद्द करण्यात यावी यासाठी कळंब येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राष्ट्रपती यांना उपविभागीय अधिकारी कळंब यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले। सन 2014 आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाचे भाव ज्यावेळी $140 प्रति बॅरल होते, त्यावेळी देशात पेट्रोल 80 रुपये तर डिझेल 68 रुपये विकले जात होते। आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमती 30 ते $40 प्रति बॅरल एवढी खाली आलेली असताना सुद्धा केंद्र शासन त्यावर भरमसाठ दरवाढ करून सामान्य जनतेची लूट चालवली आहे, त्यामुळे देशात महागाई देखील वाढली आहे। ही महागाई कमी करण्यासाठी व सामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी पेट्रोल डिझेलची अन्यायकारक भाववाढ रद्द करावी अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे। यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते डॉ प्रतापसिंह पाटील, डॉ संजय कांबळे, उपसभापती गुणवंत पवार, नगरसेवक श्रीधर बवर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण यादव, अल्पसंख्यक सेलचे जिल्हाध्यक्ष तारिक मिर्झा, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शंतनू खांदारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा चिटणीस मुस्सद्दीक काजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मोहम्मद चौस, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश टेकाळे, सचिन गायकवाड, किरण मस्के, शहाजन शकलगार, शोभा मस्के, नगरसेवक रोक्साना भागवान, सुफया सौदागर, आनंद कुचेकर, हर्षवर्धन पाटील, रणजित घुले, दत्तात्रय खुले यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। डिझेल पेट्रोल दरवाढ अतिशय झपाट्याने वाढवलेली आहे। आज आपण बघितलं तर पेट्रोल 87 रुपये आणि डिझेल 77 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे। अगोदरच गेल्या मार्च महिन्यापासून कोरोनानं आपण इफेक्ट झालेला आहे, कोरोनाची महामारी आता ग्रामीण भागातसुद्धा पसरलेली आहे आणि हा काळ खरं तर शेतकऱ्यांच्या पेरणीचा आहे, बिझनेसमॅनचा आहे, व्यावसायिकाचा आहे, सगळं त्याचं कंबरडं मोडलेलं आहे। इतकी मोठी डिझेल आणि पेट्रोल वाढ केलेले त्याचा निषेध करण्याकरता आज राष्ट्रवादी काँग्रेस उस्मानाबाद आणि कळंब यांनी आज निवेदन दिलेलं आहे आणि ती त्वरित दरवाढ कमी करण्यात यावी त्याच्याकरता आज इथं आम्ही निवेदन दिलं आहे। केंद्र सरकारनं अनावश्यकपणे गरज नसताना आणि तशी तांत्रिक कोणतीही अडचण नसताना विनाकारण डिझेल आणि पेट्रोलचे भाव वाढवलेले आहेत आणि त्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेवरती पडतो आहे। कारण या लॉकडाऊनच्या काळामध्ये अनेकांचे रोजगार गेलेत, किमान 2 वेळचं जेवण करण्यासाठीसुद्धा आज किराणा स्टोअर्समधला प्रत्येक मालाच्या किमती हे 10 ते 20% केवळ डिझेल वाढ झाल्यामुळे वाढलेले आहेत आणि ग्रामीण भागामधला जो शेतकरी आहे तो आधीच बियाणं न उगवल्यामुळं आत्महत्या करण्याच्या मानसिकतेमध्ये असताना पेरणीसाठी तसेच सोयाबीन हे पीक 15 पडेपर्यंत किमान 3 वेळेस शेतामध्ये फवारणी करावी लागते आणि या सगळ्या गोष्टीसाठी डिझेलची आवश्यकता असते आणि अशा परिस्थितीमध्ये डिझेल वाढणं म्हणजे शेतकरी, मजूर आणि सर्वसामान्य माणूस हा जाणीवपूर्वक केंद्र सरकारनं अडचणीत टाकलेला आहे आणि जे नेतृत्व जे देशामधल्या सामान्य जनतेला दिलासा देण्याच्याऐवजी अडचणीत आणण्याचं काम करत असेल तर ते पाप आहे आणि त्याचा त्या कृत्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी कळंब तालुक्याच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी भाववाढ तात्काळ थांबवावी, आंतरराष्ट्रीय स्तरावरती डिझेलचे प्रति बॅरल 25 रुपये एवढ्या खाली किमती आलेल्या आहेत $25 इथपर्यंत आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ज्यावेळेस $147 प्रति बॅरल ही किंमत आंतरराष्ट्रीय स्तरावर होती त्यावेळेससुद्धा डिझेल एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं नव्हतं आणि आज 5 पटीनं आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या प्रति बॅरल डॉलरच्या तुलनेमध्ये भाव कमी झालेला असताना आज भाववाढ कमी व्हायच्याऐवजी भाव वाढ केलेली आहे डिझेलमध्ये आणि त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं पेट्रोल डिझेल व इंधनाचे जे भाव आहेत त्याच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कळंब तालुका व उस्मानाबाद जिल्ह्याच्या वतीने त्याच्या निषेधात निवेदन देण्यात आलं। जागतिक बाजारपेठेत पेट्रोल व इंधनाच्या मूळ किमती खूप कमी असताना देखील आपल्या भारत सरकारने आपल्या डिझेल व पेट्रोलच्या किमतीत एवढी वाढ का केली आहे याचं कारण त्यांनी स्पष्ट सांगावं आणि जनतेला जे त्यांनी थापा दिलेले आहे त्यापूर्वी त्याबद्दल त्यांनी स्पष्ट माफी मागावी या पद्धतीने आम्ही आज निषेध व्यक्त करतो। MD लाइव्ह मराठीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका।